Untung. पुढच्या मंडळीने बसून घ्या बेटा आपला एक इव्हेंट राहिलेला आहे जरांगे पाटील यांनी हात वरती केले आपल्या हातातले फुगे हवेमध्ये सोडायचे मी मीडियांना पण विनंती करतो हां फुगे सोडा हवेमध्ये अस्त्रगदम महाराज गणपती भूपती गजपती अष्टावधान शस्त्र वस्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी एक मराठा अरे कौन म्हणतोय देत नाही अरे कौन म्हणतोय एक मराठा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय विटा विटा नगरीतील आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय मराठा मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली कॅमेरेवाल्यांना राहू द्या बाटल्या मारू नका आपल्या लोकांनी बाटल्यातले मारल्या जातात तेच तर दाखवते विट्या विट्यामध्ये किती विराट संख्येने मराठा जमला हे राज्याला तेच दाखवणार आहे नाही जर जर कोणाला जर कोणाला मी नाही दिसलो तर माझा आवाज तरी येईल फक्त आरक्षण समजून घ्या आरक्षण समजणं आपल्याला खूप गरजेचं ज्या ज्या जातीनं आरक्षण समजून घेतलं त्या त्या एका रात्रीत आरक्षणात गेल्या आणि सकाळी त्यांच्या पोरं नोकऱ्याला सुद्धा लागले ते इन करून आल्यावर आपल्याला माहीत झालं याला आरक्षण मिळालं आहे म्हणून आरक्षण मराठ्याने समजून घ्यायला वेळ लावला म्हणून आपल्यावरती ही वेळ आली मात्र पहिल्या सुरुवातीला एक बोलतो आमच्या मराठवाड्यात एक वार्ता पसरवली होती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही ते एकत्र येत नाहीत ज्यांना वाटतं पश्चिम महाराष्ट्रातला मराठा एक येत नाही
आणि त्याच्या स्वार्थासाठी त्याने खोटी बातमी पेरली त्याला फक्त एकदा विट्यात येऊन बघ म्हणा तुला माघारे सुद्धा जाता यायचं ज्यांना ज्यांना वाटतं मला पश्चिम महाराष्ट्रातला मराठा एक होत नाही त्याला या गर्दीतून पलीकडे सुद्धा जाता येणार आणि या पश्चिम महाराष्ट्रानं आणि या विट्यानं आज एक नवीन आदर्श महाराष्ट्रापुढे दिला महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना आणि राज्य सरकारला दोघांनाही सांगतो या विट्या शहरानं मराठा आरक्षण मिळावं यासाठी आणि एकजूट दाखवण्यासाठी यांच्या गावातलं महाराष्ट्रातलं घर न घर आज ऐकतंय यांच्या गावातलं एकही दुकान उघडं नाही सगळ्याचे सगळे मराठा आरक्षणासाठी एकजूट झाले मी इतके कार्यक्रम घेतले आणखीन असं झालेलं मी बघितलंच नाही एवढी एकजूट असावी हा आरक्षणासाठी राज्यासाठी खूप मोठा संदेश आहे सरकारनं हीच गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे इथं हे लोक बसले आहेत यांना काही काम नाही म्हणून नाही बसले स्वतःच्या लेकराची वेदना घेऊन स्वतःच्या लेकराला येणाऱ्या आरक्षणामुळे अडचणी या घेऊन या ठिकाणी हा समाज बसलाय सरकारनं शहाणपणाच्या भूमिकेत येणं अत्यंत गरजेचं आहे नसता पुढचा काळ तुम्हाला जड गेल्याशिवाय राहणार नाही ही सभा नाहीये ही स्वतःच्या घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराची वेदना घेऊन आज तरुण वर्ग आणि सगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी एकजीवानं एकजुटीनं बसले मी सुरुवात करतानाच सांगितलं होतं की घराघरातला मराठा ज्या ठिकाणी कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी येतोय कोणाला ड्युटी असेल तेही सोडून दिली जाते कोणाला शेताकडं कामं असतील तेही सोडले जातात पण ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी रात्रंदिवस लोक बसून राहायला लागले पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी काही बातम्या कानावर यायच्या की उशीर झाल्यावर हे थांबत नाहीत तेही रेकॉर्ड पश्चिम महाराष्ट्राने तोडला पाठ 4 वाजता ते सुद्धा बैठक कार्यक्रम घ्यायला लागले माझ्याकडून एक चूक होती ते खरं आहे मी सकाळी लवकर कार्यक्रम सुरू करतो पण 7 वेळ सायंकाळचा जर एखाद्या गावाला दिला असला तर तेवढी मात्र चूक माझ्याकडून होती मी त्या वेळेवर जात नाही मी तरी काय करणार असं एकही गाव नाही ते गाव गाडी अडवत नाही जर आम्ही जर त्यांना बोललो तुमचं गाव यादीत नाही ते रोडला अडव झोपतेत गाला म्हणतात वरून गाडी मराठे रस्त्यावर उभा दिसल्यावर त्यांना डावलून जाणारी अवलाद माझी नाही मी प्रत्येकाला भेटत येतो म्हणून वेळेवर येत नाही आरक्षणाचं लढाई या एकजुटीमुळं अंतिम टप्प्यात आली 70 वर्षापासून मराठ्यांना आरक्षण होतं ज्या ज्या वेळेस समित्या झाल्या ज्या ज्या वेळेस दस्तऐवज शोधायला सुरुवात केली प्रत्येकानं सांगितलं मराठ्यांचे पुरावे नाही
मराठ्यांच्या वंशावळी सापडत नाही 70 वर्ष काही ओबीसींच्या नेत्यांचा प्रचंड दबाव सरकारवर होता असणारे पुरावे स्वतःच्या बुडाखाली लपून ठेवले होते आणि प्रत्येक वेळेस सांगितलं जायचं पुरावे नाही म्हणून मराठ्यांना आरक्षण देता येत नाही घराघरातला मराठा एक झाला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मराठे एक आले आणि स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी मराठ्यांनी लढा सुरू केला आणि ही मराठ्यांची एकजूट बघून सरकारनं पुरावे शोधायला सुरुवात केली आज प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रभर मराठ्यांच्या नोंदी लाखात सापडल्यात लाखात मग आता आमचा सरकारला प्रश्न आहे 1805 पासून 1967 पर्यंत आणि 67 पासून 2023 पर्यंत जे काय पुरावे सापडलेत हेच आरक्षण जर त्या पुराव्याच्या आधारावर तुम्ही 70 वर्षापूर्वीच जर आम्हाला आरक्षण दिलं असतं तर आज मराठाचा जगात सगळ्यात प्रगत जात म्हणून राहिली असती आम्हाला दाबून मारण्याचा प्रयत्न केला कोणी याचं उत्तर आता आम्हाला पाहिजे आमचे पुरावे असतानाही 70 वर्ष आम्हाला आरक्षण कोणी दिलं नाही याचं उत्तर आता मराठ्यांना पाहिजे आमचं आरक्षण असतानाही आमच्या जागा हडप केल्या आज आमच्या मराठ्यांच्या पोरांवर अशी वेळ आली 1% जरी हुकला तरी तो घरही रडत येतोय आई बापानं केलेल्या कष्टाचं चीज झालं नाही आई बापानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि पोरं शिकवायचे आपला मुलगा आपली मुलगी मोठी झाली पाहिजे हे स्वप्न प्रत्येक आई बापानं मनात घ्यायचं पण या आरक्षणाने आमच्या लेकराचा घात केलाय आमचे लेकर हुशार असतानाही या आरक्षणापायी आई बापानं बघितलेलं स्वप्न त्या स्वप्नाची राखरांगोळी झाली आणि त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण करिअर उद्ध्वस्त होऊन बसलं मग जर आम्हाला आरक्षण होतं जर आमच्या नोंदी सापडतात तर मग 70 वर्ष आमचं वाटोळं नेमकं कोणी केलं त्याचं नाव आता आम्हाला माहीत पाहिजे आमचा 70 वर्षाचा बॅकलॉग कोण भरून काढणार तोही आता सरकारलाच काढावा लागणार आम्ही नेमकी काय चूक केली आम्हाला आरक्षण असतानाही दिलं नाही ओबीसी आरक्षणात आणि त्या प्रवर्गात जाण्यासाठी जे निकष पाहिजेत ते सगळे मराठा समाजानं पार केलेत ओबीसी आरक्षणात जर एखादी जात किंवा समूह जायचा असला तर ती जात मागास सिद्ध असायला लागती तरच ओबीसी आरक्षणात जाता येतं मराठा समाजाला 12-13% गायकवाड कमिशननं मागास सिद्ध केलं तरीही मराठ्यांना आरक्षण नाही मंडल कमिशननं ज्या ज्या जाती ओबीसी आरक्षणात घातल्या त्यातली एकही जात मागास सिद्ध केलेली नाही मंडल कमिशननं ज्या जाती ओबीसी आरक्षणात घातल्या आणि त्यानंतर ज्या जाती ओबीसी आरक्षणात गेल्या
त्या एका रात्रीत पोट जाती म्हणून गेल्या मग मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का याचा उत्तर सुद्धा सरकारकडे नाही 1967 ला आरक्षण दिलं ज्या ओबीसीच्या जाती जातींना ते आरक्षण दिलं कोणते पुरावे आणि कोणत्या निकषावर दिलं याचं उत्तर आताही सरकारजवळ नाही फक्त एका शासन निर्णयावर 1967 ला इतक्या जातींना तुम्ही आरक्षण देणार असाल तर मराठ्यांनी तर सगळे निकष पार केलेत मग मराठ्यांना आरक्षण का नाही व्यवसायावर आधारित जाती निर्माण झाल्या आणि त्या आधारावर सगळ्या समाजाला आरक्षण वाट दिले गेलं विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती म्हणून त्यांना आरक्षण दिले गेलं माळी बांधवांचा व्यवसाय शेती म्हणून त्यांना आरक्षण दिले गेलं भगवान बांधवांचा व्यवसाय शेती म्हणून त्यांना आरक्षण दिलं गेलं मग मराठ्यांचा व्यवसाय काय तुमच्याकडे शेती फिती आहे का नाही मग बोला ना मग मराठ्यांना आरक्षण द्यायला प्रॉब्लेम काय माझ्याकडे एक मंत्री आला होता लवडलगा पाहिले त्याने माझ्यास गप्पा हल्ल्या हल्ल्या त्याला वाटलं घुमिला मी यायला आता मला मी बी चांगलं घंटाभर शेंगा हल्ल्या त्या संग मी बी काय कच्च्या थालमीतलं नाही त्याला विचारलं ती म्हणे मला तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र देताच येत नाही म्हणलं का ते म्हणलं त्याला आधार लागतो कागदपत्र लागते त्याचा अहवाल तयार करायला लागतो पाठीमागं आवाज येतो सगळ्याला तुम्ही उभा राहिलेल्या मधले लोक त्यांच्या मागच्या हातच करीत नाहीत मग नजरच पुराणा मी तरी काय करू इतका विराट संख्येनं विट्यातील मराठा समाज जमलाय हां ती मला म्हणे आधार असल्याशिवाय कायदा नाही पारित करता येत म्हणलं मग नको देऊ आम्हाला पण मला एकच सांग तुझी जात ओबीसी आरक्षणात गेली काय आधार घेऊन गेली मला एवढंच उत्तर दे यांची जात मंडल कमिशननं ज्या ओबीसीच्या जाती आरक्षणात घातल्या त्या जातीची पोट जात म्हणून मधी गेली एका रातीत गेली कागद नाही फिगद नाही काय नाही काय नाही काय रातचीच आत गेली याची जात मी म्हणलं बाबा विदर्भातल्या मराठ्यांना आरक्षण दिलंय काय कशावर दिलंय ते म्हणे त्यांचा व्यवसाय शेती आहे म्हणून दिलं आणि म्हणलं मग आम्ही काय वाटगे हाणतो का आमच्याकडे काय समुद्र आहे का इकडं ते इतके गप्पा मारतात माझ्या संग येऊन त्यांना वाटतं याला आपण आत्ता बिघडून टाकू ते मुंबईत बैठका घेतात आणि तिथंच ठरित आहेत याला आत्ता बिघडून टाकू म्हणतात मला कारण मी कसला गण दिसतो ना त्यामुळे त्यांना वाटलं याला आत्ता बिघडून टाकू त्यांची तर मध्ये बोल नका बरं का मी विसरून जात असतो मग तुम्हाला चिचरीन मी मला मध्ये बोलक जमत नाही मी मंत्र्याला सुद्धा मध्ये बोलून देत नाही खपा खप बोलत असतो कुठं राहिलं तर सांगा आता माझ्या ध्यानात नाही राहील तुम्ही पक्क देण ठुलं याचा अर्थ तुम्ही आरक्षण घेतल्याचे सोडित नाही आता हे मुंबईत ठरवून येतात याला बिंगुरून टाकू म्हणतात गेल्या गेल्यास मायापाशी बसत येत बसत येत लवळवळ पाहते मी एकच टोला आणतो अरे ते म्हणते ते बेकार आहे नदी लागून नाही जमायचे त्यांची चूक नाही
कारण मी कसला कण दिसतो त्या हिशोबाने येते ते त्यांची भी चूक नाही मला किती बाऱ्या मोजा मी 35च किलो भरतो त्यांना वाटतंय बँड मध्ये खुळखुळ वाजणार रास लावून दिसतंय याचा आता कार्यक्रम लो पण मी भी तुमच्या रक्तामासाच आहे त्यांनी किती डाव टाकले तरी मी ते सगळे उधळून लावतो आणि मी बोलताना व्यासपीठावरच बोलतो ती एक त्यांना जमत नाही ते मला आधी म्हणतात आम्ही येतो आपल्याला चर्चा करायची महत्त्वाची थोडं बाजूला येतान का म्हणलं हा इथं आलं म्हणतो बसतो इथं बोलायचं असलं बोल नाही तो मग नाही जमत त्याला धर मा घरी जाता येत नाही आणि पुढं येता येत नाही येईन 70 वर्ष फसेलं की नाही आपल्याला फसेलं की नाही त्यांनी त्यांचा गणिमेकाव आपल्याला कळूनच दिलं नाही आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यात आता आपण गणिमेकाव नाही कळून द्यायचे मी बी तिकडं धाराशिवकडे जायचं म्हणतो विट्याकडे येतो मी मेळ लागून देणार ते म्हणते आता इकडे जायचं म्हणलं कुंकळ घुसलं रे मराठ्यांच्या नादी लागणं एवढं बी सोपं नाही तुम्ही 70 वर्ष आम्हाला फसिला आम्ही बी कळून देणार त्यांना काय चाललंय ते ते जवळ येतात बोलत येत कारण हे पवित्र मराठ्यांचं व्यासपीठ आरक्षण द्यायचं का नाही याच्यावरच सांगायचं कापऱ्यात आणि कोपऱ्यात काय अरे तुम्हाला ते सांगायचं राहिलं एक मंत्री चालते माझ्याकडे 5-6 जण मातंबर त्यांच्यात मातंबर व्यासपीठ हे मला लय दिवस माहीत नव्हतं निबार निबार हुशार हुशार ते ना माझ्याकडे पटेल आणि ते असे होते जणू ते आले की मोकळं मा घरीच जात नाही जेव्हा मराठ्याचे फोन सुरू झाले मला महाराष्ट्रातून ते म्हणले तेव्हा आला की मोकळं मा घरीच जात नाही म्हणलं माझ्या टप्प्यात येऊ दे इतक्या गप्पा मारल्या मी काय सुधरून दिलं नाही कारण मा सगळं लाईव्ह राहत आहे ते म्हणले कोपऱ्यात चला म्हणलं कोपऱ्यात कोपऱ्या फिपऱ्यात येत नसतं म्हणलंय काय बोलायचं इथंच बोलायचं मग कानात बोलायला लागले म्हणलं मग व्यासपीठात खाली होई तू पाहिला काना फिनात नाही कारण मराठ्यांची गद्दारी करणारी अवलाद माझी नाही तुला काय बोलायचं इथं सांगायचं जेच मराठ्यांचा उठाव झाला आणि एकजुटीतून प्रचंड मोठी शक्ती उभा राहिली आणि ही शक्ती बघून आत्तापर्यंत काय झालं मला नाही माहीत आणि मी त्याच्यावर भाष्य बी करू इच्छित नाही पण ही जी मराठ्यांची कानाकोपऱ्यातली एकजूट झाली तेव्हापासून सरकार नीट धोरणाचं झालं ते काम करायला लागलं समिती नियुक्त झाली समितीला आपण अगोदर 3 महिने दिले होते थोडा वेळ आहे ना तुम्हाला बोलू का 3 महिने अगोदरच्या समितीला दिले नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली महसूलचे मुख्य सचिव नियुक्त केली त्यांना तारीख संपल्यावर माहीत झालंय मी या समितीचा अध्यक्ष होतो ते 3 महिने व्हायला गेले दुसरे नियुक्त केली ज्येष्ठी शिंदे साहेबाचे त्यांनी 15 दिवस देणंच नाही दिले नंतर पुन्हा सरकारनं वेळ घेतला आणि समिती पळायला लागली का वाजत रे टाकेशन माझ्या टकोऱ्यात फिकूऱ्यात मला वाटलं इमानच आलं यावं लिहून कुठं राहिलं तर सांगा आता दुसऱ्या समितीने काम सुरू केलं समितीने 15 दिवस काहीच नाही केलं ती एकच काम करीत होती हैदराबादला जायची कारण पुरा हैदराबादला आहेत ना हैदराबादला जाती मुंबईला माघारी येते तिथून परत उठती संभाजीनगरला येते पुन्हा हैदराबादला जाते तिला आई माने काय करती काय नाही तिची तिलाच माहीत नुसती हिंडती मा घरी येते म्हणली पुरावेच नाही सापडेन मग काय आली गेली ती
मी सरकारला विचारलं हैदराबादला समिती बरोबर जाताना अभ्यासक होते का कारण तिथं मोडी लिपी उर्दू मध्ये आणि फारसी मध्ये लिहिलेलं आहे त्या लिखाणाचे 16 प्रकार आहेत सोबत अभ्यासक होते का सरकार बोला ना समिती बोला ना याचा अर्थ यांना संकुनित नव्हतं दोन चार दिवसांनी अभ्यासक टाकले दोन चार दिवसांनी ब्रेकिंग न्यूज आली 15,000 पुरावे सापडले आता कसं काय सापडले आमचा आणि त्यांचा असं ठरलं होतं मराठवाड्याच्या पुराव्याच्या आधारावर अहवाल तयार करायचा आणि त्याच अहवालावरती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र देऊन मराठांचा ओबीसीमध्ये समावेश करायचा परंतु सरकारकडे प्रथम अहवाल गेला आणि सरकारने प्रथम अहवाल स्वीकारला सुद्धा आणि ते आपल्याला माहित झालं उपोषण सुरू होतं सरकारला जाहीरपणे सांगितलं तुम्ही मराठवाड्यातल्या एका भावाला आरक्षण देणार आणि दुसरा भाऊ नाराज करणार महाराष्ट्रातला हे माझ्याकडून होणार नाही तुम्ही या समितीला राज्याचा दर्जा द्या आणि दर्जा ही आजची आजच द्यावा लागल सरकारने त्याच दिवशी मराठवाड्यासाठी समिती जी गठित केली होती काय अडचणी इकडे कोपऱ्यात काय आला आरडा करता हे मागचेच आरक्षण मिळून देण्यात मराठीला खरं सांगा कुठं राहतात म्हणजे तुम्हाला खरंच वाटतं बरं का माझ्या ध्यानात नाही काय मी तुम्ही ठेपेर आहेत का बघतोय कारण तुमच्यामुळं मराठ्याच्या पोराचं पुरवाटलं झालं तुम्ही धरलेत नेते हाताखाली आणि त्यांचे पोरं लागलेत मोठं करायला तुम्ही तुम्ही ठेकाच उचललाय सध्या देऊ साहेब साहेबाचं पोरग आणि माझ्या साहेबाच्या विरोधात कोणी बोलू नका काय साहेब हेरतो हा सत्तर वर्षापासून सगळ्या राजकीय पक्ष जेवढे काय झाले त्या सगळ्या नेत्यांना आणि सगळ्या पक्षांना माझ्या मराठ्यांच्या बापजाद्यांनी मोठं केलंय मोठं करण्याचा उद्देश एकच हा आपला आहे कधी काळी आमच्या मुलाच्या कामाला येईल कधी काळी आम्हाला जर गरज पडली तर हा आमच्या लेकराच्या मदतीला धावून येईल म्हणून 70 वर्ष सगळ्या पक्षातल्या नेत्यांना कम उठून चालले ते पक्षातले आहेत काय लगेच टेकले वा खाली या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना मोठं करायचं काम माझ्या बापजाद्याने केलं आपलं म्हणून यांना मोठं केलं आज आपल्या लेकरांना यांच्या मदतीची गरज लागली तर एकला यातला एकही नेता मराठ्यांच्या लेकराच्या बाजूनं बोलायला तयार नाही बोलतोय का नेता एखादा तुमच्या बाजूने तुमचा साहेब मग कशाला मोठं केलं त्यांना त्यांना कशाला मोठं केलं आपल्याला असे खोडे भोकरदनला एक नेता आहे त्याला जायचं होतं गावात आणि आपल्या लोकांनी काय केलंय गावात येऊ नको त्याचं म्हणणं होतं बोर्ड काढा मला गावात जायचं बोर्ड तसाच ठेवल्यावर गावात गेल्यावर काय चावतो का बोर्ड तुला देऊ
तुला ते बोलर राहिलं अडचण काय आता 24 डिसेंबर पर्यंत आपण बंदी उठवली का नाही सरकारने शब्द दिला 24 डिसेंबर पर्यंत मराठांना अहवाल स्वीकारून आरक्षण सरसकट देऊ काय अडचण आहे का उठवलं राहू देन बोर्ड तसं नाही दिलं पुढे आमचं काम आले तुला काय करायचं का तू बापाचं गाव आहे का काय आली तू येऊ नको गावात तू आहे घरी राह तुपल्या गावात जा आमच्या गावात तू काय तू जर आमचा नाही आता मला सांगा तुमच्या गावात मी आलोय आणि तुम्ही म्हणता माझ्या दारात येऊ नको मी दारात येऊन उभा राहिलो तुम्ही हाणणार का नाही मला अरे सोपं आहे ना रे उत्तर मी तुमच्या दारात उभा राहिलो तुम्ही पोलीस केस का म्हणता का नाही माझ्यावर हे माझ्या दारात येऊन बसले उठाण्यात याला घेऊन जा तू गावात येतो कशाला आमच्या तू गावात काम काय त्याने आपला बोर्डच फाडिला गावात यासाठी पोराला बी हाणमार केली जर मी किंवा मराठा समाजाने ठरलं असतं आणि आमच्या एस पी साहेबाला कलेक्टर साहेबाला फोन केला असता आम्हाला त्याला काहीच नाही करायचं नुसतं त्याचं घर बघून यायचं तर त्याचं काय झालं असतं जाणाऱ्या लोकांच्या नुसत्या धुळीनं त्याचं घर उडलं असतं बा आणि मराठी लई सुईनं माघारी आले असते असं मला नाही वाटत मग काही गरज आहे का लोकांच लेकराला हाणायची कुरडेनं हाणलं त्याला आमचं कुणाचं तरी लेकरू आहे का नाही ते भाऊ मराठ्यांनी जर मनात घेतलं ना तो नुसता बोर्ड फाडीला आहे तो आहे बनायला सकट चेटी सकट मराठी फाडी देन तुला आणि मराठ्यांनी जर ठरवलं तो ह्या कपाळाला आयुष्यभर मराठी गुलाल नाही लागून द्यायचे तुला उसच तोडायला जावं लागत दुसरा पर्यायच नाही आणि त्याला जबाबदार तुम्ही बी साहेब मोठे केले तुम्ही साहेबाचा बाप केला मोठा साहेब केला साहेबाचा भैया त्याला नीट हाकताय ना साहेब मोठा करून ठेवला आपण मंत्री केला आमदार केला महाराष्ट्रातले सगळे साहेब साहेबाचे कार्यकर्ते तुम्ही हां त्याचे पॉम्प्लेट चिटकायला कोण आपू त्याचे बोर्ड बांधायला कोण आपू बरं जरा उलटं केलं जमन का आपण त्यांचे पॉम्प्लेट चिटकेले एखाद बरं साहेबाला म्हणा चल बरं आमचं मराठा आरक्षणाचं पॉम्प्लेट चिटकायचं येईन का देऊ नाही येणार आणि मग कायाला मोठं केलं त्याला तो भैया त्याचा परदेशात शिकवतो त्याला आपण त्याच्या साहेबाला म्हणजे त्याच्या बापाला मोठं केलं आपण त्यांनी गाडी बंगला पैसे कमीले मारणाचे त्याचं पोरग शिकायला गेलं परदेशात ते माघारी आलं आपण त्याला भैया म्हणायला लागलो आणि ते पोरग आपल्या पोराला ना म्या तुक्या म्हणतोय आणि आपण त्याला भैया म्हणतो त्याला नीट ढेंडळता या ना त्याला भैया साहेब म्हणायला लागले नंतर नंतर तुम्ही साहेब बी म्हणायला लागले मावशी हो तुम्हाला एक काम सांगतो तेवढं उद्यापासून करा हे तुमचे ऐकण्यात येत मला चांगलं माहिती आहे तुमच्या पुढं नाहीत हे उद्या घराच्या बाहेर पडले घर सोडताना आणलंय पहिला प्रश्न विचारायचा तुम्ही कुठं चालले हे जर म्हणले साहेबाचा भाया आलाय त्याच्याकडे चालू यंत्र टंगडेला बांधून घरात ठेवाय आणला तो हा साहेबाचा भाया मरून दे म्हणा तिकडे हिंडून द्यायला समुद्राच्या कडीकडीन जरशी आपलं मराठा आरक्षणाचं बघा आपल्या लेकरांचं आता आपल्याला कल्याण करायचं स्वतःच्या लेकराच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी सावध व्हा बस झाले लोकांचे पॉम्प्लेट चिटकायचे आणि मी म्हणत नाही तुम्हाला पॉम्प्लेट चिटका एकदा आरक्षण मिळू द्या तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्याला करू द्या एकदा लेकराला आयुष्याचे भाकरे देऊ लागा आपल्या काय काय महिला म्हणतात आपण जर म्हणलं त्यांना गावागाव जाऊन जागृती करा महिला जाग्या करा ते म्हणतात आम्हाला लाज वाटते शेतात काम करायला लाज वाटते का आपल्याला नाही आपले लेकरं बाळं मोठे व्हावेत ते सुखी व्हावेत आपण रात्रंदिवस काम करतो लाजायचं काय संबंध नाही मग स्वतःच्या लेकराचा गावागावात जाऊन महिला जाग्या करण्यासाठी प्रचाराने जनजागृती करायची लाज काय उद्या आपलेच लेकरं मोठे होणार आहेत मोठमोठाले अधिकारी होणार आहेत आय पी एस होणार आहेत आय एस होणार आहेत आपलेच पोरं क्लासपासून क्लास फोरपासून ते क्लास वनपर्यंत अधिकारी होणार आहेत आपल्या लेकराच्या अंगावर वर्दी चढल मग त्यांचा प्रचार प्रसार करायला लाज वाटते काय त्या म्हणतात आम्हाला लई लाज वाटते
मग तो आधी रो बरायल्यावर कशी गल्लीत पॉम्पलेट घेऊन पळती तेव्हा नाही का लाज वाटत तुला नारळाल कर पतंग बराबर हान हुकशीन मग तो तो आधीर कोणत्या तरी पक्षाचा असतो त्याचा एक साहेब ते दोघच मोठे होते तो साहेब आणि तो आधीर आपले पाठीत घुस तोडायला आपल्या लेकरांचं वाटलं डोळ्यात येतं व्हायला लागलं आता हे बंद महाराष्ट्रातला मराठा समाज घराघरातून एक आलाय आज मराठे रात्र दिवस आणि थंडीच्या दिवसातही रात्रंदिवस जागे आहेत आता प्रत्येकांच्या मनात एकच खुणगाट बसली माझ्या लेकराच्या कल्याणासाठी हा आंदोलनाच्या लढ्यात मी आरक्षण मिळेपर्यंत राहणार म्हणून करोडोच्या संख्येनं आज मराठा एकत्र आलाय आपल्या मायबापानं केलेल्या काबाड कष्टाचा चीज आता होतोय मराठा मायबापांनो आपण 70% लढाई ही जिंकत आणली कारण आज लाखानं नोंदी सापडल्यात याच नोंदीचा अहवाल घेऊन 24 डिसेंबरला सरकार नवीन कायदा पारित करून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी कायदा पारित करणार आहे विजयाचा क्षण जवळ आलाय बेसावध राहू नका कुणबी शब्दाला काही जणाला अडचण आहे अडचण काय बा माहिती ध्यानातून गेलं तर आता डबल ध्यानात आलं आपलं कॅम्प्युटर दमन सुरू होतं मी काय कॅसेट नाही टाकून दिली सुरू व्हायला काही लोकांना कुणबीचा प्रॉब्लेम आहे कुणबी म्हणजे शेती पूर्वी आपल्या आजोबा पणजोबा शेतीला कुणबीक म्हणायचे सुधारित शब्द आला शेती पूर्वी आपल्या आजोबा पणजोबा चपलेला पायतान म्हणायचे सुधारित शब्द चप्पल आला मग का चप्पल घालायची बंद करायची का आता पूर्वी घराला वाडा म्हणायचे आता त्या घराला हाऊस म्हणायला लागले मग का घरात राहायचं नाही डांबरीवर झोपतो का सुधारित शब्द कुणबीला शेती आलाय आम्ही सगळे शेतकरी आहेत आम्हाला दोन अंग आहेत एक आम्ही क्षत्रिय मराठेत लढायचं सुद्धा आम्हाला माहिती आहे दोन शेती कसून या देशाला अन्नधान्य पुरवणारी जमात आमची आहे त्यामुळे मराठ्यांना दोन अंग आहेत मराठा क्षत्रिय सुद्धा आहे लढाई सुद्धा करतो आणि शेती सुद्धा कसतो मग कुणबीला अडचण काय आपले शेती करतो ते शेतीचे प्रमाणपत्र घ्यायला आपल्याला लाज काय आणि तुम्हाला शेतीची एवढी लाज वाटती तुम्हाला ते नको तर ते वावर विकून टाकन चंद्रावर राहायला जाय आमच्या जमिनीवर रथो कशाला त्या शेतीत पिकल्यावर सगळ्या दुनियाला सांगत घेणं तू आमच्या आंबेले भारी आले आणि परदेशातच गेले तो टोकऱ्यावर लाव ना दोन तीन झाडं जमिनीवर का हल्ला होतो गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण व्हायचा दिवस आला यांनी काहीतरी वेगळं उकरून काढलंच मनभेद झाले पाहिजे मतभेद झाले पाहिजेत यासाठी सगळ्या प्रक्रिया सुरू होत्या त्यांच्या फक्त गोरगरिबांच्या पोरांना चांगले दिवस यायचे असले की असले पिल्लू ते सोडणार सावध राहा बेसावध कोणी राहू नका 24 डिसेंबर पर्यंत आपली कसोटी आहे घराघरातले मराठे जागे राहा कोणीही बेसावध राहू नका कारण इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा फायदा आहे त्याच्या फायद्यासाठी आपल्याला एक जीवानं लढायचंय इथं स्वतःच्या लेकराच्या कल्याणासाठी लढा आता मागे हटू नका
शांततेत आंदोलन करा कोणीही उद्रेक होईल असं आंदोलन करायचं नाही आणि या मराठा आरक्षणासाठी एकाना ही आत्महत्या करायची नाही पोरत जर मेले ते आरक्षण द्यायचं कोणाला आणि आपण आंदोलन करू त्याचा उपयोग तरी काय अशी संधी पुन्हा मराठ्यांना येणार नाही या संधीचं सोनं करा कारण आपल्या नोंदी सापडल्यात आणि नोंदी सापडल्यापासून मराठा समाज प्रचंड त्याच्यामध्ये उत्साह भरलाय की आता सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार माय बापा हो तुमचा मुलगा म्हणून सांगतो मी कधीही खोटं बोलत नाही मी ज्या समाजाला मायबाप म्हणलं म्हणजे आपण मायलेकर झालो तुम्हाला शब्द देतो जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही आणि माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत असं रुमाल दाखायची काहीच गरज नाही जाहीर पाठिंबा देणार आहे धनगर आरक्षणाला या पाठ्या जाहीर मी मेलो तरीही मराठा समाजाच्या पदरात आरक्षण पडल्याशिवाय आणि शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय एक इंचही माग आटणार नाही शब्द आहे माझा तुम्हाला फक्त मतभेद होऊ देऊ नका आणि आपल्यात फूट पडू देऊ नका यांनी किती डाव वापरले कितीही षडयंत्र रचले ते सगळे षडयंत्र आता मराठ्यांनी उधळून लावलेत आणि 70 वर्षापासून लपून ठेवलेला मराठ्यांचा डाटा सगळ्याची सगळा बाहेर काढलाय एकट्या अहमदनगर जिल्ह्यात 3,25,000 नोंदी सापडल्यात एकट्या आपल्या सातारा जिल्ह्यात 20,000 नोंदी जास्त सापडल्यात येत्या काळात आणखीन सुद्धा सापडतील काळजी करू नका एका पत्रावर एका नोंदीवर किमान 200 लोकांचा फायदा होणार आहे सगळ्यांना आरक्षण मिळणार आहे कारण सगळा परिवार आणि त्याचे सगळे नातलग त्या नोंदीवर घेतले जाणार आहेत एकही मराठा शिल्लक राहणार नाही हॅलो आरक्षण नाही माईक बंद पडून राहिले नोंदीचा अहवाल पारित बनून मराठा समाजासाठी कायदा पारित होणार आहे तुमचा जास्तीचा वेळ घेत नाही पण तुम्हाला जाहीरपणानं सांगतो मतभेद होऊ देऊ नका आणि कोणीही मतभेद करण्याचा प्रयत्न केला तर त्याला समजून सांगा तुमचा साहेब म्हणजे महाराष्ट्रातला बरं का नाही तर तुमचाच धरता तुम्ही त्याच्याकडे असणारे आपल्या समाजाचे कार्यकर्ते तो पुढं घालू शकतो एखादा अर्धाचा सध्या मराठ्यांच्या या सुनामीच्या विरोधात जायची हिंमत कोणात नाही पण एखादा अर्ध स्वतःच्या स्वार्थासाठी वळवळ करू शकतो साहेबाचं जे म्हणणं आहे ते मांडू शकतो आपल्या पुढे देऊ साहेबांचं स्वप्न साकार करायसाठी स्वतःच्या स्वार्थासाठी तो बोलू शकतो आंदोलनाच्या आणि आरक्षणाच्या विरोधात त्याला समजून सांगा पाय पडू गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराच्या ताटात विष घालू नको मराठ्यांना आरक्षण खूप दिवसांनी मिळायला लागलंय मिळू दे तुझ्या पाय पडतो तुला आमच्या आंदोलनात यायचं तर ये नाही तर येऊ नको तू खुशाल घरी झोप विषय गोदाडे आपण त्याला नवे एकत घेऊन देऊ पण घरी गप मर म्हणा आता मराठ्यांच्या तोंडाला घास आलाय त्याच्यात त्याला समजून सांगा साहेबाच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाच्या विरोधात आणि समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात जाऊ नको हे त्याला हात जोडून सांगा कारण असे प्रयोग होऊ शकतात कारण तेवढाच एक प्रयोग राहिला आता त्यांचा बाकीचे सगळे झाले 2 प्रयोग सांगू तुम्हाला टाईम असला तर त्याने मायावरच 2 प्रयोग केले एक मग एकट्यावर त्यांचं डॉक्टर मला तपासायला आलं
ते डॉक्टर म्हणले याला किडनीच नाही मला नाहीला मी फुल टेंशन मध्ये आलो ना म्हणलं माझ्या बापाने मला तपासलं नाही एखादी बार या काय किडनीवर मी 35 ऑपरेशन केलेच कसे मग ऑपरेशन सुटलं डॉक्टरला म्हणलं भाऊ मग काही तपासू नको पहिल्या किडन्या बघ मग आपल्या आहेत का त्या डॉक्टरने मला तपासलं मला दोन्ही किडन्या निघाल्या ना मग पहिलं का जनराच्या मागचा होता का हे काय डावटाकी देण्याचा भरोसा नाही पण आपण ते या मराठ्यांच्या लेकरासाठी आपण सगळे उधळून लावले मला ते शत्रू समजायला लागलेत त्यांचा सध्या मायबाप मराठ्यांना मी काय चूक केली मराठा करायला आरक्षण द्या त्याच्यावर अन्याय करू नका ही मागणी केली म्हणून तुम्ही मला शत्रू समजायले तुम्हाला कधीच मी मॅनेज होत नाही म्हणून शत्रू समजायले अरे मी मराठ्यांच्या शेतकऱ्यांच्या मी तुम्हाला मॅनेज होईल कसा होऊ शकत नाही कारण मराठ्यांचे गद्दारी मी नाही करू शकत तुम्ही शत्रू समजा नाही तर काही समजा आणि ते मग काय करते आणि त्याने जर मला काही केलं तर ह्या आग्या मग त्यांना सोडीन का आणि समजा केलंच माझ्याजवळ काय माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे आहेत ते भांगारा सुद्धा विकत नाही मग काय करतेन ते आणि मी मरायला भेत नाही म्हणून ते मला आता या 8 दिवसात येडपट समजायला लागले ते म्हणले ते लज्नेभार माथ्याचं त्याच्या नादीत नको लागायचं ते काय म्हणते ना उगा ऐकून घ्या गपचूप आणि लिहून घ्या त्यांनी सगळे प्रयोग केले आहेत आपल्या संघ आपण सगळे उधळून लावलेत मायबापावर जाताना पुन्हा एकदा सांगतो मतभेद होऊ देऊ नका इथून पुढं उद्या सकाळपासून आपल्या तालुक्यातले आपल्या जिल्ह्यातले गावाचे गावं पिंजून काढायला सुरुवात करा 1 डिसेंबरला आणि 1 डिसेंबरपासून एकही गाव नाही राहिलं पाहिजे तिथं साखळी उपोषण सुरू नाही एकही गावा गावात साखळी उपोषण सुरू झाले पाहिजे त्याचे निवेदन द्यायचे म्हणजे सरकारच्या लक्षात येतं किती बसली आहेत शांततेत आंदोलन करायचं पण गाव तिथं साखळी उपोषण सुरू झालं पाहिजे इतक्या ताकदीनं की 24 डिसेंबरला सरकारला मराठा आरक्षणासाठी कायदा पारित करावा लागला पाहिजे जर सरकार 24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर त्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक घेऊन पुढची दिशा ठरवून आंदोलन केलं जाईल ती आणि ते तुम्हाला सांगण्यासुद्धा येईल त्याची काळजी करू नका आपल्या काही केलं दमत निघत नाही ते म्हणतात मग लगेच सांगा मला तयारी करायला लागणार दम धरणं जरा आपण दम नाही धरला म्हणून तर एक तले उशीर झाला आहे आता टप्प्यात टप्प्यात बरोबर चाललं आहे ऑनलाईन धोरणाला आपण एवढ्या खोयानं नोंदी नव्हते आपल्या लेकरा बाळांच्या कोणाच्या तरी कुटुंबात अन्नाचा घास गेला त्या सर्टिफिकेटमुळं आज लाखानं लोकांना प्रमाणपत्र मिळायला लागले मग शांततेत केलं म्हणूनच झालं ही शांती राज्यात देशात कोणातच नाही कोणातच तुम्ही फक्त शांततेत घ्या तुम्हाला काय करायचं आरक्षण कसं मिळत नाही बघू त्याची काळजीच करू नका आपले अशा कळते त्यांना तुम्ही टी व्ही बघता ना मग आपली भाषा तशी असते टप्प्यात अलग वाजेलाच त्यांना आपली भाषा कळते त्याची टेन्शन घेऊ नका फक्त शांततेत करा गाव तिथं साखळे उपोषण बसवा जर नाही केलं तर पुढचा निर्णय काय घ्यायचा आपण समाजाला विचारून घेऊ आता तुम्हाला सगळं सांगितलं आता मी पुढचेही गाव वाट बघते तिकडेही जातो फक्त जाता जाता मग एक सांगत राहिलं सांगू का आरक्षण सांगितलं सगळं सांगितलं मग सांगत राहिलं ना खाली बसा काय उठायला लागले रे बुळबुळ आरक्षण मिळालं का तुम्हाला नाही मी सध्या बोलतच नाही ते म्हणतं मा एकट्याच्याच मागा लागलं म्हणलं जाऊ दे मग आणि त्याने आता सध्या बोलायचं बंद केलं बिचाऱ्याने त्याच्याने आपली थोडी दुश्मनी त्यांना विरोध नाही आपला व्यक्ती म्हणून त्यांना नाही त्यांच्या विचाराला विरोध आहे त्यांनी गोरगरिबांच्या लेकराला आडवं नाही पडायला पाहिजे तिथं विरोध आहे आपला व्यक्ती म्हणून ते आपले शत्रू नाहीत त्यांच्या विचाराला विरोध आहे मग सांगायचं राहिलं तेवढं सांगतो आणि मोकळा होतो सांगू ना मावशा हो तुम्हाला सांगतो हे मायाकडे येतात तिकडं अंतरवालीला मला काय म्हणतात माहिती का यांच्यासह महाराष्ट्रातले सगळेच येतात आणि ते मला तिथं येऊन म्हणतात तुम्ही आमच्या गावात या तुम्हाला कोण धक्का लावतो बघतो
आम्ही तुमच्या पाठीमा खंबीर उभा आहे. तुम्हाला धक्का भी कोणाचा लागून देत नाहीत. तुमच्यात लय जीव आहे आमचा. मला तिकडं आलो इथं गावात आले की मला असं कचा कचा लोटी देत. मी उतारायला लागल्या सर तिकडेकडे गेलो थेट. बघा यांची माया. मग बरगाड मोडून ना भाऊ. आणि तुमच्या इकडं काही काही असे मोठाले माणसं आहेत त्याला किती वार भेटेल. एवढं सुद्धा पुढं सरकत नाही बाधी. मला तर सहज लुटील तर तुम्ही तिकडेकडे जातो. मला माहिती आहे ना तुम्हाला ती माया आहे तुम्हाला भेटा वाटतंय मला. पण सध्या माझी परिस्थिती अशी आहे पहिल्या 17 दिवसाचं उपोषण आणि आता 9 दिवसाचं. माझं शरीर आता मला साथ नाही देत. त्यामुळं मला रस्ता लागतो आणि मोकळं जायला लागतं. कारण माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे मला काय त्रास होत होते. मला डॉक्टरने सांगितलं तुम्ही आता आराम करायचा. पण मला माहिती आहे मी जर या वेळेत आराम केला मराठ्यांचं वाटोळं झालं म्हणून समजायचं. हीच वेळ लावून धरण्याची आणि आंदोलन सुरू ठेवण्याची. म्हणून मी रात्रंदिवस तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येतोय. तुमच्या गाठी भेटीसाठी येतोय. मला कळतंय ते तुम्ही मायापोटी येताय. पण असं कचा कचा लूट येतात तुम्ही मला. मग टंगडं सुद्धा खाली टिकत नाही भाऊ. इतकं लुटीत नाही तुम्ही. उतारा लागल्यासारखं सणाट तिकडेकडे जातोय. इतकं ढकली दे. मला फक्त वाट करून द्या एवढंच मला म्हणायचं. माझ्या शरीरात सध्या कळत नाही राहिलं. सध्या डासंसुद्धा माझ्याकडे टाईम देत नाहीत भाऊ. खायला काही मिळत नाही म्हणून ते दुसरी पार्टी बघत आहे पण आपल्याकडे येत नाही. कारण इकडं काही राहिलाच नाही. पण तुमच्या शक्तीच्या जोरावर आणि तुमच्या एकजुटीच्या जोरावर मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय आपण कोणीच इंचभर मागं हटायचं नाही आणि मी सुद्धा हटणार नाही. ही शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ जय शिवराय. चला.